नमस्कार. भूमिकाज ब्लेंड्समध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. गरमागरम आलू समोसा सर्वांनाच फार आवडतो, पण बराच काळ टिकणारा ड्राय समोसा शक्यतो आपण बाहेरूनच आणतो. संध्याकाळी चहासोबत तसेच लहान मुलांना अतिशय आवडणारा हा मिनी समोसा घरच्या घरी कसा बनवायचा ते आज आपण बघूया. सर्वप्रथम आपण समोसाच्या पातीची तयारी करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप मैदा, 2 चमचे तेल, 1/4 छोटा चमचा ओवा, मीठ चवीनुसार आणि पाणी. मैद्यामध्ये आता आपण ओवा टाकून घेऊया. ओवा टाकताना तो नेहमी हातावर छान चोळून टाकावा, त्यामुळे त्याचा आस्वाद खूप छान येतो. त्यानंतर चवीनुसार मीठ व तेल टाकून घ्यावे व ते छान मिक्स करून घ्यावे. तेल छान मिक्स झाले की तयार मिश्रणाचा असा मुठीत बांधून बघितल्यास छान गोळा तयार होतो. त्यानंतर आपण पाण्याच्या साहाय्याने याची घट्टसर अशी कणिक मळून घेऊया. तयार गोळा छान घट्टसर भिजला आहे. आता आपण याला 20 ते 25 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. पातीची कणिक छान मुरेपर्यंत आपण आतील सारणाची तयारी करून घेऊया. त्यासाठी एक भांडे गॅसवर ठेवून गॅस मंद आचेवर सुरू करावा व त्यात 1 चमचा धने, 1 चमचा सोप, 1 चमचा तीळ आणि 2 चमचे खोबऱ्याचा कीस टाकून सर्व छान मंद आचेवरच भाजून घ्यावे. 15 ते 20 मिनिटं मंद आचेवर भाजून घेतल्यानंतर गॅस बंद करून सर्व मिश्रण एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यावे. तसेच आणखी आपल्याला लागणार आहे अर्धा कप फरसाण. या ठिकाणी तुम्ही कुठल्याही प्रकारचे फरसाण, शेव किंवा मिक्सचरचा वापर यासाठी करू शकता. 1 छोटा चमचा लाल तिखट. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडे कमी जास्त करू शकता. 1 चमचा चिंचेची चटणी, 1 चमचा साखर, अर्धा छोटा चमचा आमसूर पावडर, चवीनुसार मीठ आणि आवडत असल्यास 10 ते 12 मनुका व 4 ते 5 काजूचे बारीक करून घेतलेले काप. हे टाकणे अगदी ऑप्शनल आहे. भाजून घेतलेले मिश्रण खूप छान थंड झाले आहे. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया व त्यातच आपण फरसाण व बाकी इतर सर्व मसाले टाकून घेऊन त्याला छान बारीक करून घ्यावे. मिश्रण छान बारीक झालेले आहे. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता या मिश्रणातच आपण किशमिश व काजूचे बारीक करून घेतलेले काप टाकून त्याला चांगले मिक्स करून घेऊया. ड्राय समोसाचे हे सारण आपण अगोदरच बनवून ते हवाबंद डब्यात भरून ठेवू शकतो. आपली पातीची कणिक छान मुरली आहे. आता आपण पुरीसाठी लागतील अशा आकाराचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. आता यातील एक गोळा घेऊन आपण त्याला पुरीच्या आकारात लाटून घेऊया. पुरी लाटून झाली की त्याला चाकूच्या सहाय्याने अशा प्रकारे मधोमध कट करून घ्यावे. त्यातील एक भाग घेऊन आपण अशा प्रकारे कट केलेल्या दोन्ही बाजू छान पॅक करून घेऊया. दोन्ही ओपन असलेल्या बाजू चांगल्या पॅक होणे आवश्यक असते, नाहीतर तेलात समोसा सोडताच ते सुटण्याची शक्यता असते. व्यवस्थित पॅक झाले की आपण त्यात सारण भरून घेऊया. सारण भरून झाले की त्याला व्यवस्थित आतमध्ये दाबत दोन्ही वरील बाजू काळजीपूर्वक बंद करून घ्याव्या. समोसाच्या सर्व बाजू व्यवस्थित बंद होणे आवश्यक असते. तेलात सोडताना ते सुटता कामा नये. अशाच प्रकारे बाकी सर्व समोसे बनवून घ्यावे.
तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर भूमिकाज ब्लेंड्सला जरूर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन सर्व येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. तयार समोसे तळण्यासाठी मी अगोदरच तेल गरम करायला ठेवले आहे. तेल छान गरम झाले की त्यात समोसे टाकून घ्यावेत. साधारण 1 ते 2 मिनिट मध्यम आचेवरच समोसे छान होऊ द्यावेत. त्यानंतर गॅस मंद आचेवर करत सोनेरी रंग येईस्तोवर समोसे मंद आचेवरच छान तळून घ्यावेत. मंद आचेवर तळून घेतल्यामुळे समोसे छान खुसखुशीत बनतात. तुम्ही बघू शकता समोसाला छान सोनेरी रंग आला आहे आणि तेलातील बुडबुडेही बऱ्यापैकी आता शांत झाले आहे. या स्टेजला समोसे काढून घ्यावेत. अशाच प्रकारे आपण बाकी सर्व समोसे तळून घेऊयात. तर असे हे बरेच काळ टिकणारे खमंग आणि खुसखुशीत समोसे पूर्ण थंड झाले की हवाबंद डब्यात भरून ठेवावे. लहान मुलांना मधल्या वेळेस खायला तसेच चहा सोबत हे समोसे खूप छान लागतात. तर आजची ही खमंग आणि खुसखुशीत अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा भूमिकाज ब्लेंड्स. थँक्यू.